ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. विद्या विकास मंडळ संचलित श्रीमती नीता निळकंठ दीक्षित महिला महाविद्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यात मोरेश्वर जनार्दन गोगटे जामसंडे हायस्कूलच्या नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. डॉक्टर प्रसाद देवधर आणि दीक्षित फाउंडेशनचे अध्यक्ष निरंजन दीक्षित यांच्या हस्ते याचं अनावरण झालं. यावेळी माजी आमदार अजित गोगटे, विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोग, दीक्षित फाउंडेशनचे अध्यक्ष निरंजन दीक्षित, माजी मुख्याध्यापक अरुण सोमण, प्राचार्य बलवान, ॲडव्होकेट अविनाश माणगावकर, महेश रानडे, प्रशांत बारीक, नम्रता तावडे, संतोष कुलकर्णी, राजेंद्र वालकर, संतोष किंजवडेकर आदी उपस्थित होते. दीक्षित फाउंडेशनचे अध्यक्ष निरंजन दीक्षित यांनी आईवडिलांच्या नावानं कोकणातील पहिलं महाविद्यालय सुरू होत असल्याचा आनंद व्यक्त केलाय. या उपक्रमासाठी विद्या विकास मंडळाच्या कार्यकारी मंडळाचे त्यांनी विशेष आभार मानले.